असेल, मला इरिगेशन फॅसिलिटी विहीर बनवायची असेल किंवा मला फेन्सिंग करायचं असेल, ठीक आहे, काहीही मोठे इक्विपमेंट्स मशिनरी लागणार आहे, हे त्याच्यासाठी आज लोन आहे, ॲग्रिकल्चरल लोन असलं तर आणखीन बरं आहे. असे ठीक आहे, जे हे सगळे कामं करतात, टोटल 18 कॅटेगरीज आहे ह्याच्या अंडर, त्यांना हा असा फायदा होईल. सारखं धावपळ करू शकत नाही, जॉब करू शकत नाही, तर माझ्या केपेबिलिटीच्या अनुसार मला एक जॉब तुम्ही द्या, ठीक आहे. तर हा असंही एक ऑप्शन किंवा एक सिक्युरिटी, की असं नाही की माझं पाय किंवा हात चालत नाही तर मी कमवू शकत नाही, ठीक आहे. आपल्याला ते मेंटल बॅरियर जे असते, जसं आपण लोकांकडे बघतो, अरे त्याला काय करता येत नाही, गव्हर्नमेंट त्यांनाही ऑपॉर्च्युनिटी देते, त्यांनाही मोटिवेट करते. नेक्स्ट आहे PM स्वनिधी, ठीक आहे. तर इथे तुम्हाला 10,000 पर्यंत तरुण मुक्त असं तुम्ही एक कर्जसाठी अप्लाय करू शकता. आणि एज असायला पाहिजे 18 वर्ष आणि मॅक्सिमम आहे 50 वर्ष. आता तुम्ही 50 वर्षाच्या आत त्याच्यासाठी अप्लाय केलं तर तुम्हाला ह्याचा कवर किंवा बेनिफिट तुम्ही 55 इयर्सचे फारपर्यंत तुम्हाला भेटतं. आता विमा योजना म्हणजे काय? आता कोण नसते किंवा कोणते फॉर एक्झाम्पल डेथ होऊन आपल्याला दुःख तर असतो, बरोबर, ते आपल्या घरचा माणूस गेला, पण दुःखाने आपले खर्च थांबतात का? नाही ना, खर्च जे आहे ते होतच नाही. तर इन केस तुम्ही PMJJBY घेतात लाईफ इन्शुरन्स, तुम्हाला 2 लाखाचं कवर भेटतं आणि तुम्हाला तुम्ही ज्यांनाही नॉमिनी ठेवतात, आता फॉर एक्झाम्पल विमा योजना माझ्या नावावर आहे, मी नॉमिनी माझ्या हस्बंडला ठेवतो, तर उद्या मला काय झालं तर ते 2 लाख पैसे त्यांना भेटतील, ते फायदा त्यांना होईल, की जे काही छोटे मोठे खर्च किंवा ते पुढे पैसे सेव्ह करून पण वापरू शकतात, ठीक आहे. फॉर इंडिया बँक्सला गव्हर्न करतात, त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन्स RBI सेट करते. तर RBIचं एक असं आहे DICGC, म्हणजे इन केस आता आपली गव्हर्नमेंट कोऑपरेटिव्ह बँक ही एक शेड्यूल्ड बँक आहे, ठीक आहे. तर शेड्यूल्ड बँकचे काही रूल्स असतात. तर तुम्ही राहते ना, बँक बंद तर नाही होणार, हां, म्हणजे लोक शटर घेऊन पळून तर नाही जाणार, आपल्याला नॉर्मल अशी भीती राहते, बरोबर. तर ह्या केसमध्ये नाही आहे, 100% सुरक्षित होतं की जे काही योजना आहे, जे लोकांसाठी बनवले आहे, ते त्यांना असं वाटतं त्यांच्यापर्यंत प्रॉपरली पोहोचत नाही आहे, ठीक आहे. बँक त्यांच्या वतीने त्यांच्यातर्फे मेहनत करतातच, जे सगळे कर्मचारी आहेत, पण आज मला स्पेशली ह्याच्यासाठी इथे आणलं आहे की बँकचं पण आपल्याला आणि कळून द्यायचं आहे. ॲट द सेम टाईम गव्हर्नमेंटची जे काही वेगळी योजना आहे ते पण आज तुम्हाला मी एक्सप्लेन करून देणार आहे. बसवलेलं तुम्ही ऐकलं सगळ्यांनी, किती लाख घेतलेले? 3 लाख, बरोबर. तर हे जागरूकता आज आम्ही का करत आहे की परत अशीच वस्तू इथे घडायला नको, ठीक आहे. कधीतरी काय होते की आपल्याला एका इन्सिडेंटने समजत नाही, पण ते रिपीट झालं ना तर ते चांगलंही नाही आहे, ठीक आहे. तर आपण हे जेवढं समजून घेऊ, जेवढी ह्याची जागरूकता आपण करू स्वतःहून पण, आता तुम्ही तुमच्या घरात जाऊन सांगाल, ते आणखी 2 लोकांना जाऊन सांगाल, ते तसंच आपण म्हणून एक कम्युनिटी बनवून एकमेकांना हेल्प करू शकतो. एक छोटी वस्तू, जागरूकता, ठीक आहे, जास्त काही लागत नाही त्यात, फक्त एक इन्सिडेंट शेअर करण्यासाठी. कधीतरी काय होते, असं फोन कॉल समोर सांगून येत नाही, आज मी तुला फोन करणार आहे फसवायसाठी, असाच येऊन जातो. पण असं काय इन्सिडेंट आपल्याला आधी माहीत असेल, ते आपल्याला हेल्प करते, अरे हे असंच काहीतरी म्हणा ऐकण्यात आले, असंच काहीतरी आहे, तर हे असं साऊंड करत आहे, बरं जॉबसाठी कोणतरी मला बोलत आहे किंवा कोणतरी मला सांगत आहे तुमचा क्रेडिट कार्डचा बिल ड्यू आहे, तुमची गाडीची सर्व्हिसिंग ड्यू आहे, ठीक आहे. तुमचे कोणतरी कुठेतरी आजारी पडलेले आहेत, तुम्ही हॉस्पिटलमध्ये त्यांचा बिल भरत आहे. लोक काहीही सांगून तुम्हाला फसवू शकतात. कोणीही कधीही तुम्हाला हे वस्तू विचारणार नाही, OTP कोणी विचारलं म्हणजे तिथेच फोन कट करायचा. आणि एक वस्तू जी सुरू आहे ते आहे व्हॉट्सॲप. व्हॉट्सॲप सगळे यूज करतात. व्हॉट्सॲपवर पण खूप फ्रॉड होतो. आता मध्ये एक सुरू होतं लग्नाचं इन्व्हिटेशन कार्ड. आता हा माझा फाईल कसा PDF फाईल आहे ना, लग्नाचं इन्व्हिटेशन कार्ड म्हणून PDF फाईल तुम्हाला रँडम नंबरवरून येतील. तुम्ही तो डाउनलोड केला चुकून किंवा कुठल्याही अनोळखी लिंकवर क्लिक केलं तर तुमच्या फोनमध्ये एक फाईल डाउनलोड होऊन जाते. ते तुमच्या फोनमध्ये जे काहीही तुमचं पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, बँकचे काही डिटेल्स असेल, ते सगळं पुल आउट करून घेते.
बस त्यांना तेवढंच पाहिजे, तुमचा पासवर्ड काही किंवा ते तुम्हाला ट्रॅक करू शकता. तुमचा OTP फोनवर दिसला तो पाठीमागं टाईप करून घेऊन गेले तुमचे पैसे. पाहिजे डॉक्युमेंट्स पाहिजे आणि मग ते ट्रॅक करायला बघतात. ठीक आहे, तर हे अबाउट सायबर सिक्युरिटी होतं. कारण आजकाल ऑनलाईन फ्रॉड खूप होतात. आपण खूप साधारण माणसं आहोत, मेहनतीने पैसा कमवतो, तर आपलं काम आहे आपले पैसे कसे सेव्ह करायचे आणि ह्याची जाणीव लोकांनाही करून द्यायची की फसायचं नाही. ठीक आहे, कुणाला काय विचारायचे, औषधं ऑनलाईन ऑर्डर करा, काहीही म्हणून येऊन तुम्हाला फसवतील. डिलिव्हरी, तुमचा पार्सल आला आहे, OTP त्या फोनवर OTP आला असेल. कारण की आजकाल डिलिव्हरी कंपनीज करतात, जेव्हा बँकचे डॉक्युमेंट्स असतात ना, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट, पासपोर्ट असेल किंवा पोस्टचं काही असेल, OTP येतो किंवा तुम्हाला तुमचं आधार की काय दाखवावं लागतं. ठीक आहे, तर हे एक नवीन स्कीम सुरू झालेली आहे की आपका पार्सल आया है मॅडम, फोनपे OTP आया रहेगा दे दो. आपल्याला त्यावेळी समजत नाही कुठला पार्सल, कारण कोणीही आपल्याला पार्सल पाठवू शकतो ना, काही गिफ्ट असू शकते, काही असू शकते. आपण आलेला OTP देतो, OTP दिलं, झालं, खातं शून्य. ठीक आहे, आणि त्यावेळी बायकांची म्हणजे म्हणतात ना आपण वुमेन एम्पॉवरमेंट. ठीक आहे, तर काय बिझनेस करतात तुम्ही? ओके, आणखी कोण? चिकन सेंटर. ओके, सांगा की फक्त दोन. तुम्ही ऐकलंय सगळ्यांनी है ना? तर फसायचं नाही. कोणीही असं सांगितलं ना तुम्हाला हे पाहिजे तर तुम्ही मला पैसे द्या, कोणी पैसे मागितले ना आधी नंबर डिलीट, ब्लॉक, टाटा बाय बाय करायचं. ठीक आहे, आणि एक वस्तू, बँक किंवा बँकचं कुठलंही एम्प्लॉई, गव्हर्नमेंट पण तुम्हाला फोन करून दारावर येऊन विचारलं फोनमध्ये आलेला OTP द्या, तुमचा अकाउंट नंबर द्या, तुमचा क्रेडिट कार्ड नंबर द्या, डेबिट कार्ड नाही द्यायचा. जो कोण माणूस येऊन असा विचारतो म्हणजे तो फ्रॉड आहे. ठीक आहे, बँक आणि गव्हर्नमेंट ऑलरेडी खूप अवेअरनेस कॅम्पेन्स करतात की बँकचा कुठलाही एम्प्लॉई किंवा गव्हर्नमेंट ही वस्तू मागत नाही, जे मागतो तो चोर. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. आपल्या, कारण मी सांगतो आपण काय आता माणूस आहे. ठीक आहे, आपल्याला आपण इमोशनली खूप विचार करतो. ठीक आहे, काय झालं, थोडे पैसे दिले पण नोकरी भेटतील ना मला, ते थोडे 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 करून जे आहे ते खाली होऊन जाईल आणि लोक ॲक्च्युली फोन उचलत नाही, नंतर बंद होऊन जातं. एकदा माझाही असा एक अनुभव, मेरिट स्टुडंट टॉप 5 मध्ये चांगले मार्क्स असतात, तर त्यांना सपोर्ट करण्यासाठी ही PM विद्यालक्ष्मी ऑनलाईन तुम्ही त्यांच्या पोर्टलवर रजिस्टर करू शकता. ती अशी स्कीम आहे. तर मला कोलॅटरल फ्री, म्हणजे मला काहीही गिरवी नाही द्यावं लागत, अप टू 7.5 लाखपर्यंत मी एज्युकेशनचा लोन घेऊ शकते. एकच आहे, मेरिट स्टुडंट असायला पाहिजे, इंटेलिजंट स्टुडंट असायला पाहिजे. ते एक बेसिक असेल, मला इरिगेशन फॅसिलिटी, विहीर बनवायची असेल किंवा मला फेन्सिंग करायचं असेल, ठीक आहे, काहीही मोठे इक्विपमेंट्स मशिनरी लागणार आहे, हे त्याच्यासाठी आज लोन आहे, ॲग्रिकल्चरल लोन असलं तर आणखीन बरं आहे. नमस्कार, आयज आम्ही कोरगांव पंचायतीन आसा आणि हांव कल्पिता कलशावकर, कोरगांव पंचायतीचे सरपंच. आयज आम्ही महिलां खातीर स्पेशली एक कॅम्प आयोजीत केल्लो गोवा स्टेट कोऑपरेटीव बँक हांच्या थ्रू, तशेंच आमचे नाबार्डाची जी संस्था आसा त्यांच्या थ्रू आयचो ह्यो कॅम्प आयोजीत केल्लेलो आसा आणि बऱ्या तरेन आमकां तेचो प्रतिसाद मेळ्ळो आसलो. खुबशीं बायलां हांगासर SCG मेंबर्सूय आसली, ती हांगासर उपस्थित रावल्ली आणि स्पेशली जे सायबर क्रायम जे हालींच आमच्या कोरगांवान अशी एक केस जाल्लेली आसा, हाज्या खातीर तेंच्या अवेरनेसा खातीर आयचो ह्यो कॅम्प आयोजीत केल्लेलो आसलो आणि आमच्या नाबार्डाच्या थ्रू आमकां आयज प्रांजली जोशी ही आमकां आयज हांगासर अवेरनेस करपाक लाभलेली आसली. सो खूब बऱ्या तरेन तेंच्यांनी महिलांचे जे प्रश्न आसले, जे कितें इन्फॉर्मेशन आसली ती तेंच्यांनी बऱ्या तरेन आमकां दिल्लेली आसा आणि असल्या क्रायमांनी हेच्या फुडें महिलांनी स्पेशली और भुरग्यांनी जे यूथ आसा तेंच्यांनी बळी पडूं नाका न्हय म्हणून आयचो ह्यो कॅम्प आयोजीत केल्लो आमी आणि आमकां खऱ्यांनी बरो रिस्पॉन्स मेळ्ळो आसा. हेच्या फुडें जे मोबायलाचेर खंय तरी OTP येता और बँकेच्या थ्रू कॉल्स येता, ते फ्रॉड आसतात, ते अशा स्कॅमांनी तांच्यांनी रिस्पॉन्स दिवचो न्हू आणि आपली OTP कोणा कडेन शेअर करची न्हू.
इतलेंच मागता आनी म्हाजी 2 उतरां सोंपलीं.